आज मी मुलांच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी मी आज छोलेची उसळ आणि पुऱ्या केल्या आहेत आणि छोले रात्रभर मी भिजत ठेवले होते आणि चांगले मस्त असे भिजले गेलेले आहेत। तर छोले आता आपल्याला शिजवून घ्यायचे। तर कुकरला लावून मी 3 शिट्ट्या देणार आहे। शिजवताना मी त्याच्यात तेजपत्ता सुद्धा घालणार आहे आणि आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे। तर छोले आता कुकरवर शिजेपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठ सुद्धा मळून घेऊया। तर त्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं चाळून, तर 2-2.5 वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे मी चाळून घेते। तर आता मी हे पीठ सगळं चाळून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे मी। तर चांगलं ना याला म्हणजे पुऱ्यांना चांगला असा कुरकुरीतपणा पण येतो आणि पुऱ्या मस्त छान होतात। तर 2 चमचे रवा घातलेला आहे आणि 2 चमचे आपल्याला बेसन सुद्धा घालायचं आहे, यामुळे टेस्ट खूप छान लागते पुऱ्यांना। आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला। मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची। तर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर घाला, तर माझ्याकडे नव्हतं म्हणून मी 1 चमचाभर मी साखर घेतलेली। त्याच्यात आपण आता पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे। पिठी साखर असली तरी चालेल, तर पिठी साखर असेल तर तुम्ही ह्या पिठामध्येच घालायचं आहे। तर माझ्याकडे साखर होती म्हणून मी जरा पाण्यात मिक्स करून घेते आणि ह्या पाण्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते आणि मग पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। चपातीला पीठ मळलंय तसं मी पीठ मळून घेते। तर तयार आहे बघा, हे पीठ मळून घेतलं। आता याला तेल लावायचं आणि थोडंसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे परत एकदा आणि मग हे आपल्याला पीठ जोपर्यंत आपण छोले वगैरे करेपर्यंत हे पीठ मुरायला तसंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला साईडला। तर आता झालेलं आहे पीठ मळून। आता आपण छोले सुद्धा बघूया। तर छोले पण झालेले आहेत, तर हे शिजलेत की नाही बघूया। तर हे मस्त असे शिजले गेलेले आहेत। आता आपण छोलेमध्ये घालायसाठी ना एक मसाला तयार करून घेऊया। तर त्यासाठी मी लोखंडी तवा घेतलाय, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा आहे। तर मी 3 कांदे छोट्या आकाराचे उभे चिरून घेतलेले, जरासा परतून घ्यायचा, करपवायचा वगैरे नाहीये। थोडासा कांदा परतून झाला तर आपण याच्यात टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा। तर टोमॅटो मी 2 घातलेले आणि ते पण असे मोठ्या आकाराचे कापून घेतले। त्याच्यात तुम्हाला पाहिजे तर आलं लसूण सुद्धा घालू शकता थोडं भाजताना, पण आलं लसूणची पेस्ट मी करूनच ठेवलेली आहे। आता हे थंड करून घ्यायचं आणि आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर तयार केलेलं आहे मी वाटण। आता आपण काय करायचं, गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे। तर 2 चमचेभर मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे। तर 1 छोटा चमचाभर मी जिरं घातलेलं आहे। जिरं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपल्याला लवंग 4-5 लवंग घातले, 1 दालचिनीचा तुकडा, 4-5 काळी मिरी घातलेले। हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे मी। तर ही आपल्याला थोडीशी व्यवस्थित परतून घ्यायची। परतून झाले की आपण याच्यामध्ये घालायचं आहे जे मगाशी वाटण करून ठेवलं होतं कांदा टोमॅटोचं, ते घालून घ्यायचंय। ते सुद्धा आपण परतून घ्यायचं आहे। आता वाटण हे व्यवस्थित परतून घेऊन झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे। तर मी आधीच फ्रीजमध्ये तयार करून ठेवते, सुकं खोबरं आणि कांदा भाजून आणि थोडीशी कोथिंबीर घालते आणि ह्याचं वाटण करून ना फ्रीजरमध्ये ठेवून देते। जेव्हा मला पाहिजे असते ना तेव्हा मी त्याच्यात घालते आणि असे 2 चमचाभर मी हे वाटण घातलेले, जास्त नाही घातले, 2च चमचे घातलेले, कारण छोलेच्या भाजीमध्ये जास्त खोबरं वापरायचं नाही। आता आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं। आता याच्यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचा। तर मसाला मी मालवणी मसाला वापरणार आहे, तर 1-1.5 चमचाभर मालवणी मसाला घालणार आहे। त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी किचन किंग मसाला सुद्धा घालणार आहे, त्यांनी ना छोलेला खूप छान टेस्ट येते। आता मी अर्धा चमचाभर किचन किंग मसाला घातलेला आहे, थोडंसं चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे आपण याच्यात आणि हे वाटण आहे ना जरा व्यवस्थित परतून घ्यायचं, चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे। तर आता मी हे व्यवस्थित परतून घेते। झालेलं आहे बघा, या पद्धतीत हे वाटण परतून घ्यायचं आहे। आता आपण याची थोडीशी कोथिंबीर घालायची, वरून सुद्धा आपण नंतर घालणारच आहे, पण थोडी अजून घालून घ्यायची याच्यामध्ये आणि आता शिजवलेले छोले घालून घ्यायचे। तर छोले आता व्यवस्थित आपला परतून घ्यायचं आहे। छोल्याचं जे पाणी होतं ते मी एका बाजूला मी काढून ठेवलेलं एका भांड्यामध्ये आणि आपण ते लागेल तसं आपण घालणार आहे। आधीच तुम्ही सगळं ते पाणी घातलं तर खूप पातळ होईल, त्याच्यामुळे लागेल तसं तुम्ही याला पाणी घालायचं आहे आणि जसं जसं हे शिजणार ना तसं याला घट्टपणा छान येतो आणि त्याला थंड आलं की अजून छान घट्टपणा येतो। त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि चांगलं हे शिजवून घेणार आहे। तर चांगलं आपल्याला हे शिजवून घ्यायचं, जास्तीत जास्त 2-3 मिनिटं तरी शिजवायलाच पाहिजे।
आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे। मस्त अशी चविष्ट आहे छोलेची भाजी। माझ्या या पद्धतीत एकदा छोलेची भाजी करून पहा, उसळ, तर नक्की तुम्हाला आवडेल ही रेसिपी। तर तयार आहे छोलेची उसळ। आता आपण पुऱ्या करून घेऊया। तर पुऱ्यांसाठी मी पीठ जे मळून ठेवलं होतं ते आता मस्त असं मुरलं गेलेलं आहे। एकदा मळून घ्यायचं आहे परत एकदा आणि त्याचे मग छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे आहे। तर आता हे बघा तयार आहे हे पीठ, पण आता गोळे करून घेते। आपल्याला किती मोठ्या आकाराच्या पुऱ्या करायच्या त्या हिशोबात आपल्याला गोळे करायचे आहे। तर मी आता गोळे मला जास्तही छोटे करणार नाही, जास्तही मोठे करणार नाही, मीडियम साईजच्या मी पुऱ्या करते। तर ह्या मी सगळे तयार करून घेते गोळे आधी आणि नंतर एकदम असे लाटणार आहे, म्हणजे तळायला जरा वेळ लागत नाही, म्हणून फटाफट अशा या पद्धतीत केले की लवकरही होतात। सकाळच्या घाई गडबडीत करायला तर मस्तच आहे ह्या पद्धतीत करायचं। आता मी सगळ्या ह्या पुऱ्या लाटून घेते। तर मी जास्त असे पातळ पण नाही करणार, जास्त जाड सुद्धा करणार नाही, तर मीडियम साईजच्या ह्या पुऱ्या करणार आहे, म्हणजे चांगले फुगले जातात आणि मस्त असे होतात। तर ह्या पद्धतीत बघा मी हे करणार आहे पुऱ्या। तर तुम्हाला पाहिजे छोट्या आकाराचे पण करू शकता। तर ह्या सगळ्या पुऱ्या मी करून घेते। मी ना ह्या पद्धतीत पुऱ्या करते, म्हणजे जास्त असं मोठी लाटून मग परत वाटीच्या मापाने त्याचे आकार काढून हे असं मी वेळ घालवत बसत नाही। ह्या पद्धतीत मी पुऱ्या करतात आणि खूप छान अशा फुगल्या पण जातात मस्त। तर मी तुम्हाला आता बघा तळून सुद्धा दाखवते। ह्या पुऱ्या पण बघा मस्त अशा फुगल्या जातात आणि त्याच्यामध्ये साखर घातलेली असल्यामुळे त्या पुऱ्यांना कलर सुद्धा छान येतो। बेसन घातल्यामुळे पुऱ्यांना चव छान येते आणि अशा या पद्धतीतनं रवा घातल्यामुळे चांगलं असे कुरकुरीतपणा पण येतो या पुऱ्यांना। तर ह्या पद्धतीतनं ह्या पुऱ्या नक्की करून पहा, तुम्हाला या पुऱ्या नक्की आवडतील आणि खूप छान लागतात। छोले भटुरे आपण करतो, तर भटुरेमध्ये आपण जे पुऱ्या करतो त्याच्यामध्ये मैदा वापरला जातो। तर मी गव्हाचं पीठ वापरून सुद्धा मस्त असे टम्म फुगलेल्या हे भटुरे म्हणजे पुऱ्या केलेल्या आहेत। तर आवडले असतील तुम्हाला तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा। व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद। असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा। चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद।